वचननामा देऊ तो शब्द पूर्ण करू। हीच ती वेळ, आपलं अमूल्य मत आमच्या उमेदवाराला, आपल्या गावच्या शाश्वत विकासाला। दिगस ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2022। श्रीदेव लिंगकाळंबा ग्राम विकास पॅनल। सरपंच पदाचे उमेदवार सौ पूनम धाकू पवार यांना शिवणयंत्र या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा। प्रभाग क्रमांक 1च्या सदस्य पदाच्या उमेदवार सौ राजश्री राजू गुरव यांना टॅक्सी या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा। तसंच सौ स्नेहा प्रदीप चव्हाण यांना बस या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा। तसंच श्री भिसाजी बळीराम पाताडे यांना ट्रॅक्टर या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा। प्रभाग क्रमांक 2च्या सदस्य पदाच्या उमेदवार सौ प्रगती कानू भांबाळे यांना ट्रॅक्टर या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा। तसंच सौ साक्षी संदीप सावंत यांना टॅक्सी या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा। त्याचप्रमाणे श्री रुपेश प्रभाकर पवार यांना बस या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा। प्रभाग क्रमांक 3चे सदस्य पदाचे उमेदवार श्री प्रभाकर विठ्ठल झोरे यांना ट्रॅक्टर या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा। तसेच सौ रसिका रवींद्र पवार यांना टॅक्सी या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा। तर श्री विठ्ठल वासुदेव पवार यांची सदस्यपदी बिनविरोध निवड झाली आहे। मतदान दिनांक 18 डिसेंबर 2022 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत।